आपलं घर किती चांगलं वाटतं ना असं. आणि हे बघा, हे आपले काथ्या तयार झालंय. पण नेक्स्ट टाइम जेव्हा मी करीन त्यावेळी खूप मला लक्षात ठेवायला लागेल. मांडले अगोदर इथे जागा होती, ती आता इथे केलेली आहे. का काय बनवायचं असं नाही करायचं, आपल्या वस्तू खराब होते ना. ती घाबरली मी, हे अशा अचानक येतात ना, घाबरायला होतं. हा बघा ढग म्हटलं भरलेले वाटत आहेत. तर चाललोय सकाळी जरा चालायला. रात्री पण तसाच घेऊन गेला. सकाळ सकाळी जायला पाहिजे रोज चालायला, पण टाईम नसतो ना. आता कुणाला जरा 2 दिवस सुट्टी आहे म्हणून आपलं निघालोय. नाही तर सकाळची घाई गडबड, वेळ नसतो अजिबात ना. हा, ही वेळ चांगली असते फिरण्यासाठी. जिकडे तिकडे ढगांचे वेगवेगळे रंग. तिथे ढग क्लिअर आहे, तिथे आकाश काय भरलेला आहे म्हणून आवाज नाही. आज पक्ष्यांचे नाही आहेत आवाज, कमी आहेत आवाज पक्ष्यांचे. पक्ष्यांचे आवाज म्हटलं कमी आहेत. पावसाचं वातावरण आहे ना, ते आपल्या आपल्या घरती जाऊन पडेल वाटतं पाऊस. गार हवा सुटायला लागते, पडेल थोडा. हवा गार सुटली म्हणजे पडेल, तिकडनं. तिथे मस्त ढग झालेत ना, मस्त वाटतं. चांगलं वाटतं ना. चला चालू ठेवा. सूर्य उगवतोय बघा, ते बारीक बाहेर आली. सूर्य अजून पूर्णपणे नाही उगवलाय. सूर्य उगवला नाही म्हणून तर ना. कसं आहे ना, संध्याकाळी इकडे बदलतो, आता इकडे बदलतो. आपलं घर किती चांगलं वाटतं ना असं. जंगलामध्ये एकच घर आपलं. असं एक राऊंड मारला तरी बस आहे. पण टाईम नसतो ना सकाळचा. सकाळचं चांगलं वातावरण. जाऊ नका तुम्ही. हां हां मला दाखव. तुळस काय झाले, तुळस काय झाले. आणि आमच्याकडे आज म्हणजे रोजच असतं, झाडांना पाणी घालायचं काम चालू आहे. आज खत पण टाकायचं आहे. कुणालच्या बाबा गेलेत पुढच्या दारात आणि इथे बघा मागच्या साईडला तो बघा कुणाल टाकतोय. मोठी मोठी झाडं आहेत ना त्यांना. आता मी अर्धी झाडांना टाकलं. आणि हे बघा ही गिलकी बघा सुकलेली, म्हणजे हे बियाण्यासाठी ठेवली होती, ते जरा सोलायचे. ह्याच्या बघा कात्या बनतो ना. आता ही वरची साल आहे ना ते मी काढून टाकते आणि त्यातल्या बिया आहेत ना काढून घेते. दाखवते तुम्हाला. हे बघा असे 2 तुकडे करून घेतले आणि असं आपटून ह्या बिया बघा निघाल्यात.
हे एक रिकामी झाले, एकदम सॉफ्ट झालं हे. आता हे ना चांगलं धुवून घ्यायचं आणि हे ज्या बिया आहेत ते आपल्याला बियाणं म्हणून कामाला येणार. वेळ लागतो, पटकन होत नाही. आंघोळीसाठी काथ्या तयार होईल. आता हा स्वच्छ धुतला का एकदम चांगला होईल मग. आणि हे बघा, हे आपले काथ्या तयार झालंय. आता हा अजून 2-3 वेळा धुतला ना तरी अजून स्वच्छ होईल. आता मी एक 2-3 पाण्याने धुतलाय, तुम्हाला दाखवायचं म्हणून म्हटलं दाखवते पटकन. आणि ह्या बिया बघा अशा धुवून ना सुकत घातल्यात, तर सुकतील आता. उन्हात सुकू का याला? त्यांना उन्हातच ठेवायचं आता. ऊन द्यायचं टी शर्ट. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी भरपूर कामं करून झालेली आहेत, फक्त थोडक्यात तुमचे शेअर केले. आणि अजून एक बातमी, पाऊस का रात्रीपासून नाही पडला आहे. आता 2-3 दिवस झाले ना कंटिन्यू पाऊस पडत होता, पण आज बघा आज सगळं सुकं आहे पाठीमागे, तुम्हाला माहिती पडत असेल. तर चूल वगैरे आता मांडायचे व्यवस्थित. आज थोडीशी जागा आम्ही चेंज करणार आहे. आता काय होतं, एक साईडला आहे ना मग तसे राख वगैरे साफ करायला मिळत नाही, त्याच्यामुळे थोडीशी जागा चेंज करूया. तुम्हाला मी दाखवीन जागा चेंज करेन तेव्हा. आणि मातीची भांडी बघा आणली होती मी, तुम्हाला दाखवलं होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये. तर ती मी 2 दिवस झाले पाण्यामध्ये भिजत घातली होती, ते आज बाहेर काढायचे, ती पण तुम्हाला मी दाखवते. काय ते बघा, कुणाचे बाबा शिटी वाजवतात. काय तयार झालं वाटतं त्यांचा प्रयोग. 1 मिनिट, अंदाज झाला. त्यांचा प्रयोग यशस्वी झालाय पुन्हा, त्याच्यामुळे शिटी वाजून मला सांगतात की तयार झालेलं आहे म्हणून. आज खरं म्हटलं तर मला ना घरात साफसफाई करायची होती, पण सकाळचं इतकं काम चालू झालं ना, त्याच्यामुळे आज शक्य होईल असं वाटत नाहीये. त्याच्यामुळे ते उद्यावरती ढकलले. आता रात्रीपासून तयारी केली की नाही सकाळी उठून घर साफ करायचं आहे. किचन वगैरे खूप असं घाण झाले. घाण म्हणजे इथे कशी माती वगैरे असते ना, त्याच्यामुळे लगेच ते धूळ वगैरे बसते. विचार केला पण जाऊ दे, चला सगळ्याच गोष्टी काही पटकन होत नाही, तर उद्याला करूया. नाश्ता बनवायचा. आज नाश्त्यामध्ये एक वेगळा पदार्थ मी ट्राय करणार आहे. आपला पडवळपासूनच आहे, तुम्हाला मी तयार झाल्यानंतर दाखवते. खाऊन ह्यांना म्हणजे विचारते कसं वाटतं ते, आणि जर काय ह्यांना आवडला तर रेसिपी तुमच्याशी शेअर करेन मी नेक्स्ट टाईम. तर चला बाकीचं आपलं काय आहे ते करून घेऊया. बाबा कुठे गेला? गाडीतच गेला. गाडीत गेला. आता तर आवाज आलेला. बोल. झाला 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 फायनली झालाय. लाईट गेली ना. हे असे पराठे केलेत मी. ही चटणी बनवायची होती म्हणून जरा गडबड झाली. लाईट अर्धा पाऊण तास लाईट नव्हती, तर हे मी पडवळचे पराठे केलेत. हे बघा, म्हणजे थोडीशी जरा गडबड झाली, तुम्हाला मी सांगते. म्हणजे एक चूक केली मी, ती मी म्हणजे माझ्या मगाशी लक्षात आलं होतं, पण मी म्हटलं नको आपण ट्राय करून बघूया. पण नेक्स्ट टाइम जेव्हा मी करीन तेव्हा ही चूक मला लक्षात ठेवायला लागेल. दिसतात तर चांगले, बघू आता. हे तुम्ही खायला घ्या, आधी मला देवाजवळ ठेवा. लेट झाला आज खूप. आपण काय वाटतं? बरोबर आवडले? खरोखर आवडले? बरोबर चालेल. ठीक आहे, इथे ठेवू डिश. बघ जा जाऊन भेटलं तर बियाण्याचा डबा दे इथे. राहू दे ना, ताडपत्र काढून तर जरा सुकेलं पाणी बिणी गेलं असेल तर, नंतर पाऊस आला तर बघू मग. आणि आपली चूल बघा कुठे मांडले. अगोदर इथे जागा होती, ती आता इथे केलेली आहे. आता मगाशी पण खूप राग बी हे झाली होती, त्यात आता लाकडं मी टाकून ठेवली अशीच, तर आपोआप पेटली ती. नाही, मला ते मडकी ठेवते मी हे करायला. तिकडे कुठे? तिथे नाही काय, इथे. तुम्हाला मी मडकं दाखवते. आपल्याला कुणाला तिथं आण रे, मी बाहेर पण काढून ठेवलेत मटकी. हंडी हंडी, मटकी नाही, हंडी हंडी. आपली कामं चालू आहेत सगळी घरामध्ये आपल्या. आता होतं तिथं जागेवर ठेवा सगळं. ह्या बघा हंड्या आपल्या.
तसं पाणी भरून ठेवलं आहे आणि पाणी गरम करून झालं ना का मग त्या आपण वापरू शकतो. दोन्ही हंड्यांमध्ये पाणी भरून ठेवले. कधी आता याच्यात काय बनवायचं का काय बनवायचंय काय अंडा बिर्याणी चोचले जिभेचे चोचले बघा आमच्याकडे. आधी पाणी तर गरम होते अजून पाणी पण नाही गरम झालंय. अजून 2 दिवस बघा भिजत घातलेले पाण्यामध्ये. आता पाणी गरम झालं का आपण त्यात काय पण भरू शकतो. माझा विचार आहे चिकन हंडी तुमच्याची रेसिपी शेअर करायची. मस्त चिकन हंडी रेसिपी तयार होते तुम्हाला मी दाखवी ना. आणि तेव्हा सर्व स्पेशल मस्त मटक्यामध्ये हंड्यामध्ये मटका नाही. जरा गरम होऊ दे चांगलं. आता काय हवंय अंडा बिर्याणी. अय्या हा ऑरेंज कलरचा बॉक्स पहिला हलवा. त्याच्या खाली मला ओलं दिसतंय. कुणाला इकडे पुढे जरा तो ऑरेंज कलरचा बॉक्स हलवा. पाऊस येईल तेव्हा बघूया. पण आता सध्या तो हलवा थोडासा पुढे घ्या म्हणजे सुकून जाईल जमीन. मिठाईवाल्याकडे हे कपडे मग अशी शोधत होतो आणि हे असे बाहे तेव्हा पाणी गेले ना. असंच राहू दे एक साईडला सुकू दे तिकडे. आता ह्याच्या आतमध्ये ना सामान आहे सगळं ठेवलेलं आपण भरून. काय आतमध्ये बघ साबण आहेत. नाही होणार ते प्लास्टिकचे कवर आहेत वरती. ते धान्याचे ड्रम पण जरा घ्या हे पुढं करून. लागलं काढ सगळं. चला सगळं सामान काढून घेते नंतर बोलते तुमच्याशी. सगळं ना नाही ना ओल दिसते. पण ते सुकू दे तिकडे पण राहू येतात ठेवा आता नंतर बघू. हा आता माझ्या तेवढी ताकद असते मग तुम्हाला दोघांना कशाला सांगितलं असतं मीच केलं असतं. कुणाला हे ड्रम आहे सारखं पुढे धान्याचे 2 ड्रम आहे तर फक्त पुढे जरा थोडे सरकव. नाही पाणी पिढी गेलं ना तळाखाली. दाखवू का पुरं सरकव जरा. असं नाही करायचं आपल्या वस्तू खराब होते ना. 2 मिनिटाच्या कामासाठी कशाला उगा 2 तास घालवायचे. जरासं फक्त सरकव लगेच माहिती पडणार बा. आहे ओल आहे ना थोडीशी. हा मग जरा फक्त पुढे सरकवून ठेवा फक्त. अरे काजूच्या बियांचं काहीतरी करा. नाही आहे ना थोडस हे काय साधारण आहे काय आहे ना ओल. बिया काहीतरी भाजा सुकलंय चांगलं. ते हे काय साफ सरसडीत झालंय. हे बघा आपला कात्यानं तयार झालंय. सकाळी जरा ओला होता तुम्हाला दाखवला तेव्हा. आता एकदम सुका सरसडीत झालाय. हे सगळं मी पहिल्यांदाच बघते. या आपल्या एका ताईंची ना कमेंट होती मागे की ह्याच्यापासून कात्या बनतो म्हणून. आणि आपल्या दुसऱ्या पण एक ताई आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला सगळं पाठवलं होतं. त्याचे फोटो वगैरे पाठवले होते की कशा पद्धतीने करतं ते सगळं लिहून पाठवलं होतं. आणि त्याच्यामुळे मग मला हे माहिती पडलं आणि मग मी हे केलं. आता हे आज मी एकच केलं आहे पण अजून पण बऱ्याच गिलके आहेत ना सुकट ठेवल्यात. मी तुम्हाला मागे एकदा दाखवलं होतं. मला वाटतं अजून सुकायला त्यांना 15 ते 20 दिवस जातील. आणि त्याच्यानंतर ते सुकलं व्यवस्थित असतील बघीन मी. आणि मग अशा पद्धतीने मी तयार करणार आहे. उपयोगी पडते ना आणि कोणाकोणाला द्यायला पण होतील म्हणून. हे आता बघूया वापरून आयुर्वेदिक. त्यात आईंनी माहिती काय सांगितलं होतं की मॉलमध्ये अशा प्रकारे विकायला ठेवतात. तर मला एकदम नवल वाटलं होतं. म्हणजे काय हे वस्तू विकायला ठेवतात म्हणजे मला आश्चर्य पण वाटलं. आणि आज केलं पण थोडासा वेळ गेला करायला पण इझी आहे करणं. बरं आहे. चला आता उद्या वाजता मी हे यूज करून बघीन. एकदम सॉफ्ट आहे. एवढं काही हे नाही वाटत आहे. बघा मी आता स्किनला काय माझ्या हे नाही होत आहे. बघा हाताला पण मी हे करून बघितलं चांगलं आहे. नाही असंच असतं. त्याला आपण दोरा पण बांधू शकतो. कुणालचे बाबा आहेत समोर दोरा बांधून ते असं. आता कसं ते मिळतात ना ते तयार बघ तसं ते नायलॉनचे असतात ना ते. ह्याला दोरा बांधून तसं पण आपण करू शकतो. ते म्हणजे अडकवून ठेवलं ते पाणी सगळं गळून जाणार. पिकले टॅमॅटो काढा. संध्याकाळची वेळ आहे आता. दिवस मावळायला आलाय. आज काही नाही घरातलंच आपलं सगळं चाललेलं आहे.
तुम्हाला मी सकाळी बघा म्हणाले साफसफाई करायची, तेच आता विचार करत होते. पण आता म्हणजे सकाळचं करायचं म्हटलं ना का खूप काम असतं सकाळचं, म्हणजे आपलं जे डेली रुटीनचं असतं ना ते चालूच असतं. आणि हे असं एक्स्ट्राचं क्लिनिंगचं काढलं ना मग खूप मग कामाचं ना ओझं असं होतं. त्याच्यामुळे विचार करते मी की दुपारच्या नंतर म्हणजे घरातलं सगळं आटपून आणि मग दुपारच्या नंतरच करायचा विचार आहे. आता उद्या परवा म्हणजे कदाचित उद्या कुणालच्या ॲडमिशनसाठी पण मला जावं लागेल. त्याच्यामुळे तो वेळ मग तिकडे जाईल. बघू आता कसं जमतं तर. नाही पण 1-2 दिवसामध्ये करायचंच आहे. म्हणजे एकदा मनामध्ये बसलं ना की नाही साफसफाई करायचे मग ते पूर्ण झाल्याशिवाय मग चैन पडत नाही आहे. पण हे कुणालचं झालं तर मी पण मोकळी मग. तो पण मग त्याच्या म्हणजे क्लासेससाठी जाईल. हा बघा जॅकला किती घाबरली मी. हे अशा अचानक येतात ना, घाबरायला होतं. हा बघा आम्ही तर काय काळा पटकन आलं. हा चरकाला झाला मला एकदम. आज चपाती पण नाही आहे. इथून आला काय. त्याला भूक लागली तर कुणाला घाल रे काहीतरी. कुणाल त्याचा पराठा आहे बघ. सकाळी पराठे केलेले ना, तुम्हाला नाही म्हणाले ना मी सांगितलं तुम्हाला, पण एकदम सविस्तर नाही सांगितलं. खूप मस्त झाले हो पराठे. म्हणजे आम्हाला कसं आज नाश्ता करायला उशीर झाला, म्हणजे जवळजवळ 11 वाजले. कारण चटणी वाटायची होती आणि ते पडवळ आहे ना ते मी किसून घेतलं होतं. त्याच्यामुळे थोडंसं जाड असं ना राहिलं होतं ना पडवळचे, ते पण मला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे होते. आणि तेवढ्यात लाईट गेली आणि लाईट जवळजवळ पाऊण तास लाईट नाही आलेली. त्याच्यामुळे थोडंसं जरा लेट झालं नाश्ता करायला. म्हणजे तोपर्यंत मी माझं बाकीचं जे काम होतं ते करून घेतलं. आणि मग 11 वाजले नाश्ता होईपर्यंत. आणि ह्यांनी पण मग ते पोटभर खाल्ले कारण त्या दोघांना पण आवडले. आणि नंतर मग जेवण नको म्हणाले. मग त्याच्यामुळे दुपारी आज काही जेवण केलेलंच नाही. मग दुपारी मला वाटतं काहीतरी 1:30-2च्या दरम्यान आम्ही तिघांनी पण कलिंगड असतं ना ते खाल्ला. बस झाला. मग तिथंच म्हणजे जेवण आज स्किप केलेलं आहे नाश्ता पोटभर झाल्यामुळे. आणि आता संध्याकाळी त्यांना आता दिला त्यांना चहा आणि कुणाला मॅगी वगैरे आम्ही बनवली होती. कुणालचे बाबा मॅगी काही खात नाही, मग त्यांना ते पराठे होते ना, त्यांनी साधे पराठे बनवले होते 2-3. म्हणजे पीठ थोडंसं राहिलं होतं ना त्याच्यामुळे साधे बनवले. मग ते त्यांनी आता चहाबरोबर खाल्ले. त्याच्यामुळे असं आज छान झाला होता नाश्ता, पण खूप मस्त झाला होता. मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे मी. आपल्याला आता पडवळ ना जरा धरू दे. गंमत सांगते तुम्हाला. पडवळ म्हणजे इतके मला वाटतं जवळजवळ 1 किलोच्या आसपास पडवळ होते. म्हटलं तर काय करू, कारण रोज भाजी खाऊन पण बघा कंटाळा येतो. रोज तेच म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण करतो, पण तेच पण कंटाळा येतो की नाही. म्हणजे आठवड्यातनं एकदा जरी बनवून तरी पण नको होतं मग. त्याच्यामुळे म्हटलं वेगळं असं काहीतरी करूया आणि चांगलं झालेलं होतं. थोडीशी जरा गडबड झाली ती तुम्हाला मी जेव्हा मी रेसिपी शेअर करीन ना तेव्हा तुम्हाला मी सांगेन की काय माझं चुकलं होतं ते. आणि ती चूक माझ्या लक्षात आली आणि नंतर तसं मी केलं. त्याच्यामुळे ते नंतर मला म्हणजे परफेक्ट मला बनवता आली. मग पण छान झाले होते. ताजा पण छान लागतो. आणि आत्ता मला वाटतं 2 उरले होते ते आता मगाशी खाल्ले ना कुणालच्यावर, एकदम टेस्टी लागतो. थंडसुद्धा खूप भारी झाले होते. त्याच्यामुळे मला वाटतं ही रेसिपी तुमच्याशी शेअर करायला पाहिजेच. खाल्ला ना पराठा. जॅक हैराण करतोय. भुकेला होता तो. हो ना, कुठे गेली. चल ये डोळे किती छान आहेत त्याची. माझी चप्पल कुठे गेली. एकदा अंधार झाला का मग घराच्या बाहेर नाही. मग त्याच्यामुळे एक 5-10 मिनटं आम्ही फिरतो आता. भाजी बघणार काय तयार झाले काय नाही. त्यांनी आता टॅमॅटो काढले वाटतं. काढले ना टॅमॅटो तयार झालेले. ह्यावेळेस जरा बरं वाटतं फिरायला, चांगलं वाटतं. नंतरला मग घरामध्ये कोंडून राहायला लागतं ना रात्र झाल्यानंतर. मी तर खूप घाबरते, मला जाम भीती वाटते. मी काही घराच्या बाहेर पडतच नाही. मग इकडे चिडवाचिडवी चालू होते आमच्याकडे. बरं आहे. तर चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.